नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत खताचे नवीन दर. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा आणि बेल आयकॉनचं बटनसुद्धा दाबा. मित्रांनो, शेतकरी खताचे दर भाववाढ झाल्यामुळे अत्यंत चिंतित होते. परंतु मित्रांनो, आता शेतकऱ्यांची चिंता मिटलेली आहे. नवीन खतांचे दर जाहीर झालेले आहेत. ते कोणकोणते आहे, किती कोणत्या खताचे कोणीला किती दर जाहीर झालेले आहेत आणि कोणकोणत्या कंपनीचे आहेत ते सविस्तरपणे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा. मित्रांनो, शेतकऱ्यांची चिंता मिटलेली आहे, कारण खताचे नवीन दर हे जाहीर झालेले आहेत. हे बघून घ्या. तुम्हाला मी कंपनी वाईज टोटली नवीन दर जाहीर झालेले आहेत ते संपूर्णपणे या ठिकाणी दाखवणार. हे बघून घ्या मित्रांनो. या ठिकाणी हे बघून घ्या. हे इफ्को कंपनीचे आहे. हे इफ्को कंपनीचे खत तुम्हाला 2021 हे बघून घ्या. 2021 DAP1840 हे 1200 रुपयाला आणि NPK 10-26-26 हे 1175 रुपये. NPK 12-32-16 हे 1185 रुपयाला. NPS 20-20-013 हे 975 रुपयाला. मित्रांनो, अशा प्रकारे नवीन दर जाहीर झालेले आहेत. तसेच ज्वारी केमिकल हे बघून घ्या. ज्वारी केमिकल कंपनीचे सुद्धा दर जाहीर झालेले आहेत. त्या सर्वांचे पण आपण सविस्तरपणे इथे बघत आहोत. हे बघून घ्या मित्रांनो. 2021 आणि हे जाहीर झालेले कोणकोणत्या खताला कोणकोणती किंमत. हे बघून घ्या. DAP साठी तुम्हाला या ठिकाणी 1200 रुपये द्यावं लागणार आहे. तसेच NPK 10-26-26 साठी 1375 रुपये द्यावं लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला NPK 12-32-16 साठी 1310 रुपये द्यावं लागणार आहे. नवीन दर आहेत. 19-19 साठी हे 1575 आहेत आणि NPS 20-20-013 साठी हे 1090 रुपये आहेत. तर 28-28 साठी तुम्हाला 1475 द्यावं लागणार आहे आणि 14-35-14 साठी हे 1365 रुपये. अशा प्रकारे मित्रांनो हे नवीन दर जाहीर झालेले आहेत. त्याचपैकी कोरोमंडल कंपनीचे सुद्धा खताचे दर जाहीर झालेले आहेत. हे बघून घ्या. या ठिकाणी 2021 आणि खताचे कोणकोणती खतवारी तुम्हाला या ठिकाणी दिलेली आहे. बघून घ्या. संपूर्ण खताचा विवरण या ठिकाणी दिलेलं आहे. तुम्हाला जे खत हवं असेल त्या खताचं तुम्ही या ठिकाणी विवरण बघू शकता संपूर्णपणे. आणि या खताची यातला ही नवीन जाहीर झालेले दर आहेत. अशा प्रकारे मित्रांनो तुमची या संपूर्ण खताचे जाहीर नवीन दर बघू शकता. मित्रांनो, शेतकऱ्यांची चिंतेत वाढ झालेली होती, परंतु आता ती चिंता मिटलेली आहे. खताचे दर हे पूर्वी असलेल्या त्याच किमतीत आता तुम्हाला मिळणार आहे. हे बघून घ्या. हे महाधन कंपनीचे सुद्धा आहे. महाधन कंपनीचे सुद्धा हे जुने 24-24 असेल ते 1450ला झालेले, 10-26 असेल ते 1390ला झालेले, 12-32-16 असेल ते 1370ला झालेले, 20-20-13 असेल ते 1150ला झालेले. हे अनेक कंपन्या वाईज खताचे दर नवीन जाहीर झालेले आहे. मित्रांनो, अशा प्रकारे शेतकऱ्यांच्या चिंते ही आता मिटलेली आहे, कारण जुन्याच दरात आता शेतकऱ्यांना हे खत मिळणार आहे. आणि अत्यंत खरीपाचे दिवस जवळ आल्यानंतर शेतकऱ्यांच्या चिंतेत खूप मोठी वाढ झालेली होती, परंतु ती आता मिटलेली आहे. शेतकऱ्यांना जुन्याच दरात खत मिळणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा आणि बेल आयकॉनचं बटनसुद्धा दाबा. धन्यवाद मित्रांनो.